मिरज शहरातील छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याचे काम अत्यंत संथ गतीने सुरू असून रस्त्यावरील अतिक्रमणे व विजेचे खांब स्थलांतरित करण्याबाबत कोणतेच हालचाली दिसत नाही, त्यामुळे रस्त्याचे काम रखडण्याची दाट शक्यता आहे। म्हणून या रस्ता कामातील तांत्रिक अडचणी दूर करून रस्ता जलद गतीने होण्यासाठी मिरज शहर सुधार समितीने थेट केंद्रीय रस्ते व वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांना साकडे घातले। केंद्रीय रस्ते व वाहतूक मंत्री नितीन गडकरी हे सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता भाजपचे ज्येष्ठ नेते मकरंद देशपांडे यांच्या समवेत मिरज शहर सुधार समिती अध्यक्ष शंकर परदेशी, जहीर मुजावर, रामलिंग गुगरी, आसिफ निपाणीकर, मंसूर शेख आदी सदस्यांनी त्यांची भेट घेतली। 24 कोटींची निविदा मंजूर होऊन प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली आहे। रस्ता रुंदीकरण, अतिक्रमण हटवणे आणि विद्युत खांब स्थलांतरित करणे आदी कामांबाबत राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण, महापालिका आणि महावितरण कंपनी एकमेकांकडे बोट दाखवून जबाबदारी झटकत आहेत, त्यामुळे अत्यंत संथगतीने सुरू असलेले काम रखडण्याची दाट शक्यता आहे। म्हणून राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने तयार केलेल्या अंदाजपत्रकाप्रमाणे म्हणजे 22 मीटर रस्ता होण्यासाठी कामात येणाऱ्या तांत्रिक अडचणी दूर करण्याची मागणी सुधार समितीने केंद्रीय मंत्री गडकरी यांच्याकडे केली आहे। सदस्य उपस्थित होते आणि छत्रपती शिवाजी महाराजाचं जे रोडचं काम आहे ते उचित पद्धतीने व्हावे, यातली टेक्निकल पद्धत दूर व्हावी, तर नितीन गडकरी साहेबांनी हा रस्ता चांगल्या प्रतीचा होईल असं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे। ब्युरो रिपोर्ट, SBN मराठी, मिरज।